कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक। दोडामार्ग मधील मदरशांसंदर्भात कडक कारवाई होईलच। अनधिकृत मदरशा चालू दिला जाऊ शकत नाही। या ठिकाणी मुलांना रेग्युलर शिक्षण दिलं जात नाही, हे देखील निदर्शनास आलंय, असंही विधान आमदार दीपक केसरकर यांनी केलंय। अनधिकृत मदरसा कोणीही चालू करू शकत नाही। मदरसा ही एक सिस्टम आहे अरेबिक भाषा शिकण्याची। जसे आपल्या वेद पाठशाळा असतात तसे मदरसे आहेत, परंतु वेद पाठशाळा ऑफिशियल असते। वेधशाळेत जाणारी मुलं पुन्हा शाळेत जातात, आपलं रेग्युलर शिक्षण घेतात। अनेक लोक डॉक्टर होतात, अनेक लोक इंजिनियर होतात, पण हे मदरशामध्ये आढळून आलेलं नाही दुर्दैवाने, कारण मी स्वतः शिक्षण मंत्री होतो आणि म्हणून मी नेहमी सांगितलेलं आहे की मदरशामध्ये अरेबिक शिकावं, परंतु त्याच्याचबरोबर त्यांनी रेग्युलर शाळेमध्ये जावं। आणि त्यामुळे अनेक ठिकाणी जिथं मदरशामध्ये जातोय आणि शाळेमध्ये त्याचं हे लावलं जात होते हजेरी, तिथं मी त्यांना सांगितलं होतं की असं करू नका, तुम्ही मुलांना आयुष्यातून उठवणार। कारण काय, उद्या तो मुलगा इंजिनियर झाला, डॉक्टर झाला, त्याला रोजगार निर्माण होईल। भारतामध्ये अरेबिक कोणाला माहिती आहे? अरेबिकमध्ये तो काय शिकू शकतो? जरी मराठी शिकला ना मुलगा तरी मराठीमध्ये इंजिनियर होऊ शकतो, पुढल्या वर्षीपासून मराठीमध्ये डॉक्टर होऊ शकतो। त्याच्यामुळे ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की याच्यामध्ये धार्मिक नाही आहे, ही क्रिमिनल्स आहे। क्रिमिनल्सना क्रिमिनल्ससारखी वागणूक दिली पाहिजे। आणि धर्म मग तो कोणाचाही असला तरी त्याचा सन्मान राखला गेला पाहिजे। मी अनेक वेळा मदरशामध्ये गेलेलो आहे, तिथल्या मुलांसाठी कंपाऊंड वॉल बांधून द्यायचे असेल तर त्याच्यासाठी पैसे दिलेले आहेत। कारण जशा आपल्या शाळा आहेत तशा त्यांच्या धार्मिक शिक्षण देणाऱ्या शाळा आहेत, पण त्या शाळेत मुलं शिकतात म्हणून त्यांनी फॉर्मल एज्युकेशन घ्यायचं नाही, हे मात्र 100% चुकीचं आहे। त्यांना फॉर्मल एज्युकेशन घेतलंच पाहिजे, ते डॉक्टर्स झाले पाहिजे, इंजिनियर्स झाले पाहिजे, चार्टर्ड अकाउंटंट झाले पाहिजे, त्यांच्या क्वालिफिकेशनप्रमाणे ते शिकले पाहिजेत, असं माझं ठाम मत आहे। कारण मुलं ही देशाची संपत्ती असते, ते कुठल्या धर्माची आहेत हे आम्हाला हिंदू धर्माला कधीही कोणी शिकवलं नाही। हिंदू धर्म हा सर्वांना सामावून घेणारा जगातला एकमेव धर्म आहे, ज्यांनी सगळ्यांना सामावून घेतलं। म्हणजे मोगल नंतर आले, परंतु त्याच्यापूर्वी दिल्लीला सुलतान होता, त्याने कधी देवळं नाही पाडली, म्हणून त्या सुलतानाला हिंदूने आपलं म्हटलं, कारण तो काय देवळं पाडत नव्हता, तो आपला नमाज पाडायचा, हिंदू आपली पूजा करायची। मोगल आले त्यावेळेला त्यांनी देवळं पाडायला सुरुवात केली। त्याच्यामुळे मोगल आणि मुस्लिम अशी गल्लत करू नका। मोगल हे मोगल होते, औरंगजेब हा मोगल होता, तो क्रूर होता, हे सगळं आपण लक्षात घेतलं पाहिजे। त्याच्यावर तो मोगल होता। त्याच्यामुळे इथं आपल्याला धर्मावरून भांडणं कोणालाच नको आहे। म्हणून जे मुस्लिम धर्माचे प्रमुख मौलवी आहेत, त्यांना इमाम म्हणतात, त्यांनी सुद्धा सांगितलं की पाकिस्तान जे घाणेरडी कृत्य करते त्याच्यामुळे भारतातले मुस्लिम बदनाम होत आहेत। कारण पाकिस्तानमध्ये जेवढे मुस्लिम राहतात त्याच्यापेक्षा जास्त आमच्या देशात राहतात। कशाला अशा गप्पा मारताय? आम्ही सर्वांना बरोबर घेऊन जाणारी लोक आहोत आणि त्याच्यामुळे पाकिस्तानने आता बंद करावं, नाहीतर मोदी साहेबांना चढचढ कापतात ते फक्त अशा गप्पा मारतात। मोदी साहेबांचं नाव आलं की मग त्यांना माहिती आहे की आम्हाला काय करणार ते सध्या पाणी पुरं बंद केलं आहे तेवढं पुरे आहे। आधी पाणीच कुठून ते निर्माण करा आणि आपल्या लोकांना द्या आणि नंतर पुढच्या गप्पा बघूया। ॲटम बॉटम बॉम्बला आम्ही काय घाबरत नाही, तुमच्याकडे एक असलं तर आमच्याकडे 10 ॲटम बॉम्ब असणार उघडपणे, केवढा मोठा देश आमचा। असं चालू जरी आमची लोक गेली ना भारतात तरी आझाद पाकिस्तान वगैरे काय नाही राहणार। पाकिस्तानातले आझाद पाकिस्तानमधले लोक म्हणतात आम्हाला भारतात यायचं आहे। हा फरक आहे भारतामध्ये आणि पाकिस्तानमध्ये। बलुचिस्तान मधली लोक म्हणतात आम्हाला पाकिस्तानमधून बाहेर पडायचं आहे। भारतामध्ये असलं काही नाही, भारतामधले सगळे लोक खुश आहे। मोदी साहेब आहेत तोपर्यंत त्यांना गॅरंटी आहे आम्हाला कोणी काय हात लावू शकत नाही। आता बघा धंदा किती वाढला, ट्रम्प साहेबांनी नवीन आर्थिक धोरण जाहीर केलं, भारतातल्या लोकांनी त्याला विरोध केला नाही, त्यांनी त्याच्याशी अकॉमोडेट करून घेतलं। कारण शेवटी औषधं पाहिजे तर भारताकडूनच घेतली पाहिजे, जगातला आणि कुठला देश पाठवू शकत नाही अमेरिकेत औषधं। आणि एवढे आमच्याकडे स्ट्रिक्ट चांगला क्वालिटी कंट्रोल आहे आणि असा आमचा देश आहे। त्यामुळे आमच्या देशाचा आम्हाला अभिमान आहे। आमच्या लोकांना मारलं तर आम्ही तुम्हाला सोडणार नाही, आमचे मोदी साहेब तुम्हाला सोडणार नाही, आम्ही काय करू शकतो इथं बस एकेकाला ठोकून काढणार बघा। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।